विद्यार्थी मित्रांनो, आपण जेवण करत असताना आपल्याला केव्हा केव्हा उचकी लागते किंवा ढेकर येतात. उचकी लागणे, ढेकर येणे या मराठी शब्दांना इंग्लिशमध्ये काय शब्द आहेत हे तुम्हाला मी सांगत आहे. HICCUP हिकअप म्हणजे उचकी लागणे. त्याला उचकी लागत आहे किंवा तो उचकी देत आहे. इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? ही इज हिकअपिंग. HICCUPING. तो ढेकर देत आहे. ही इज बेल्चिंग. BELCHING. समजले? विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. थँक्यू व्हेरी मच.